अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। काल उद्धव ठाकरेजीने त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये एक वक्तव्य वापरलं। आता ह्या लोकांना आमच्या बजरंगबलीच्या विरुद्ध काय द्वेष आहे, काय राग आहे, आम्हाला आतापर्यंत कळत नाही हो। काल उद्धव ठाकरेंनी वक्तव्य वापरलं ते कर्नाटकामध्ये अगर मोदी साहेब बटन दाबण्याच्या अगोदर बजरंगबली म्हणायला बोलतात, तर बेळगावच्या सीमा भागामध्ये तिकडच्या असलेल्या मराठी माणसांनी बटन दाबण्याच्या अगोदर जय भवानी जय शिवाजीचा नारा द्यायचा। म्हणजे हिंदूंमध्ये फूट टाकताय, हिंदूंमध्ये फूट करताय। हिंदू समाज हा विभागला गेला पाहिजे। ही जी काँग्रेसची आणि पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया सारख्या दहशतवादी संघटनेची जी भूमिका आहे, तीच भाषा उद्धव ठाकरे बोलायला लागलेले आहेत। म्हणजे एकाने बजरंगबलींचं नाव द्यायचं, एकाने जय भवानी जय शिवाजी बोलायचं। का आम्ही देशभरामध्ये सगळेचे सगळे बजरंगबलीचे भक्त होऊ शकत नाही का? आमच्यामध्ये कशाला फूट करताय? आणि तसं पण आतापर्यंत उद्धवजींनी आणि त्यांच्या लोकांनी छत्रपती शिवरायांच्या नावाने फक्त राजकारण आणि धंदे केलेले आहेत, स्वतःची घरं भरलेली आहेत। मला आठवतं आपल्या इंटरनॅशनल एअरपोर्टच्या इथे, सहारच्या इथे, जेव्हा तो फ्लायओव्हर बनत होता आणि महाराजांचा जो मुख्य पुतळा आहे तो हटवण्याचा विषय जेव्हा संबंधित कंपनीने मोठा केला, तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या लोकांनी आंदोलन केलं आणि मग पुतळा जेव्हा त्यांनी विनंती करून बाजूला बसवण्याचं नियोजन केलं, तेव्हा मातोश्रीने किती मोजले याची जरा माहिती उद्धव ठाकरेंनी द्यावा ना। महाराजांच्या नावाने पैसे खाल्ले ना तुम्ही? काय आकडा मी सांगू? म्हणजे महाराजांच्या नावाने आंदोलन करायचं आणि मग पैसे आणि खोके पोचल्यानंतर मग गप्प बसायचं। म्हणजे यांचा नाराज आहे उद्धव ठाकरे आणि ठाकरे सेनेचा, जय भवानी जय शिवाजी टाक खंडणी, हाच यांचा नारा आहे। हे देत तर फिरतात सगळे डबे घेऊन सगळीकडे। तुम्हाला बजरंगबलींच्या नावाने काय एलर्जी आहे ते एकदा सांगून टाका ना। ते बिचारे राणा दाम्पत्याने हनुमान चालीसाला आतमध्ये टाकलं। आता आमचे मोदी साहेब बोलतायत की बजरंगबलीचा नारा घ्या, तिथे तुम्हाला एलर्जी होते। म्हणूनच तर तुमची लंका जळली ना, कळणार नाही तुम्हाला अजून। म्हणून यापुढे हिंदू द्वेष यांनी थांबवावा, नाहीतर महाराष्ट्रातला हिंदू 2024ला तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढं मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।